World Post happens in each year on 9th October, which was started in the year 1969. Since then, countries all over the world highlights the importance of postal services. So today's event is also on account of World Post Day as well as this kind of journey has been possible only with the support of the employees. And sir, in the recent floods, I should say in the Kolhapur, Sangli and even Goa and the Konkan side, we were the most affected postal regions in the circle, and our people has done wonderfully well, not only in bringing back the postal services back on track, but they also ventured out to help those victims of the flood, forming small groups and working among people. सबसे पहले वर्ल्ड पोस्ट डे की मैं आपको शुभकामनाएं देता हूं, और आप जो नेशनल पोस्टल वीक मना रहे हैं उसकी भी साथ साथ शुभकामनाएं देता हूं। और इस पोस्टल वीक में जो आज तक पोस्ट ने, आप लोगों ने जो कुछ अचीवमेंट किए, सक्सेस स्टोरीज किए, उसका प्रचार इससे निश्चित तौर से होगा। और पोस्ट डिपार्टमेंट जिस तरह से समाज के प्रति अपना बड़ा योगदान जो दे रहा है, उस योगदान को भी सराहने का काम इस पोस्ट वीक में होगा, ऐसा मुझे लगता है। पोस्ट डिपार्टमेंट एक ऐसा डिपार्टमेंट है, उसे समाज से जुड़ा हुआ है। हम कभी गांव में देखते थे, अभी भी देखते हैं, कुछ पार्सल हो, खत हो, मेल हो, इसकी राह देख के वे ऐसा देखते हैं कि जैसा भगवान की तरह पोस्ट मास्टर की या इसकी पोस्ट मास्टर की राह देख रहे हैं, पोस्टमैन की राह देखते मेरे ख्याल से आज भी कई गाँव में। इसलिए उसे लगता है कि वो अपना ही आदमी है, जो कुछ आपके गांव में आने वाला, हमें कुछ अच्छा खबर लेके आने वाला आदमी हमारा ही है। Congratulations to all the award winners for your achieving the award in the postal services. Also the congratulations for Mr. Prasanna Parab. Again this year also you have brought the good stamps from our own orchid plant in the state, in our own state. Congratulations to you. I'll take this opportunity to communicate with you in your own, our own language. Most of the people are from the Maharashtra and from the Goa, so I'll speak with you in Marathi. मी बऱ्याच वेळी म्हणजे मागच्या वेळी पण या कार्यक्रमासाठी उपस्थित होतो. मागच्या वेळी आमचा गॅस्पर्टी डायस या ठिकाणी हा कार्यक्रम झाला होता आणि त्यामध्ये वेगवेगळ्या विषयावरती चर्चा पण झाली होती. सर्वात अगोदर म्हणजे पोस्टमॅन म्हणजे post master to the postman. आजकाल मला वाटतं जगात सर्वात विश्वासू माणूस जर कोण असेल तर तो पोस्टमॅन. त्याच्यापेक्षा विश्वासू माणूस मला नाही वाटत कोणी असेल असा, की आजही सुद्धा मनी ऑर्डर जी पाठवली जाते त्याच मनी ऑर्डरचे तेवढेच पैसे त्या एकदम last person in the society त्याला मिळतात. एवढा विश्वास आज जगामध्ये राहिलेला नाही आहे. पण पैसे कुणाच्या हातात मिळाले की ते पैसे परत दुसऱ्याला दिले जातील त्याची खात्री कुणालाही राहिलेली नाहीये. कारण ATM मधून जर फोनवरती त्यांना डायरेक्टली PNR number घेऊन जर पैसे पळवले जातात तर कुणाच्या हातात पैसे आले असते तर मला नाही वाटत त्याने नेऊन ते परत दिले असते. त्यामुळे मी पोस्ट मास्टरांचं अभिनंदन अगोदर करतो की the last person is working on a cycle reaching to the houses. जे शेवटच्या घरापर्यंत जाणारा माणूस, पाऊस असू दे, ऊन असू दे, which is always working for the 365 days, I mean to say the 24 into the 7.